महायुती कडून अखेर उमेदवाराची घोषणा झाली आहे. राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्यांना उमेदवारी मिळण्यात आलेली आहे. त्यांचा जो सामना आहे तो शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर यांच्याशी होणार आहे. मला सांगा कसं पाहताय सगळ्या गोष्टींकडे? मला वाटतंय महाराष्ट्रातल्या राजकारणाची म्हणजे धाराशिव जिल्ह्यानं जी नीचांकी पातळी गाठली होती ती मागच्या 2006 पासून आपण बघताय की स्वतःच्या राजकारणासाठी स्वतःच्या सत्तेसाठी लोक कुठल्या पातळीपर्यंत खाली जातात ज्यांना स्वतःचा सक्का चुलत भाऊ पण दिसत नाही हे महाराष्ट्रानं जवळून बघितलंय. कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांचं जो खून झाला जी हत्या झाली मला वाटतंय एक कुटुंब सत्तेचं इतकं लालसी कसं असू शकतंय. आपण जर बघितलं असेल 2019 ज्यावेळेस त्यांचा खासदार लोकसभेच्या निवडणुकीला पराभव झाला 6 महिन्यात ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी यांना अखंड 40 वर्ष सत्ता दिली होती आणि राणा पाटील कुठं वर्गात सुद्धा मॉनिटर होते का नाही मला माहीत नाही पण त्यांनाही डायरेक्ट मंत्री केलं होतं. त्या शरद पवार साहेबांना सोडून ही मंडळी रात्रीतनं त्या ठिकाणी भाजपवासी झाली आणि त्यावेळेस त्यांनी एक वाक्य वापरलं होतं की आम्ही विकासासाठी जातोय. नेमका विकास कुणाचा? कारण 40 वर्ष ह्या जिल्ह्याचं नेतृत्व आपल्याकडे होतं. त्या 40 वर्षात हा जिल्हा आकांक्षित जिल्ह्याच्या यादीत म्हणजेच दरिद्री जिल्ह्याच्या यादीत देशात क्रमांक 3 जातो आणि ज्यांनी ह्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं ते मात्र श्रीमंत खासदाराच्या यादीत नंबर 3 जातात. ह्याच्यावरून ह्या कुटुंबाचा इतिहास पूर्ण धाराशिव जिल्ह्याला माहीत आहे आणि आज त्याची परिसीमा झाली नेमकी. म्हणजे आता ही कुठली विचारधारा आहे? कारण राणा पाटील भाजपमध्ये आणि ह्या राष्ट्रवादीमध्ये आणि ज्यावेळेस हे सोडून जात होते त्यावेळेस अजित पवारांचं कारण देऊनच हे गेले होते. मग आज तेच अजित पवार चालत आहेत का? मला वाटतंय लोकांना गृहित धरून जे राजकारण केलं जातंय विकासाच्या नावावर जे राजकारण हे सांगतात विकास विकास हे सब झूठ आहे. कुठल्याही परिस्थितीत कसल्याही परिस्थितीत ती पद हे माझ्या घरातच राहायला पाहिजे माझ्या कुटुंबातच राहायला पाहिजे ह्या सत्तेच्या लालसेपोटी केली गेलेली ही खेळी आहे. आणि मला वाटतंय खऱ्या अर्थानं मला दुःख त्या कार्यकर्त्याचं वाटतंय की भारतीय जनता पार्टीचा जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे निष्ठावंत कार्यकर्ता आहेत जे आस लावून बसले होते मला वाटतंय दुःख त्या कार्यकर्त्याचं वाटतंय की पूर्वी फक्त एका पार्टीमध्ये सतरंजी उचलायची स्पर्धा असायची. मला वाटतंय आता हे पूर्ण महायुतीमध्ये सतरंजी उचलायची स्पर्धा इथून पुढच्या भविष्यकाळात येईल. पण मी आपल्याला अतिशय गांभीर्यानं सांगतो सर्वसामान्य लोकांना गृहित धरणं इतकं सोपं नसतं. सामान्य लोक तुमच्या प्रत्येक कृतीकडं अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून असतात आणि तुम्ही जे काही 40 वर्ष घाणेरडं राजकारण ह्या जिल्ह्यात केलंय ते इथली जनता जाणते आणि मला खात्री आहे की धाराशिव लोकसभा मतदारसंघातील जनता जे त्यांना गृहित धरून केलं गेलेलं राजकारण आहे त्या राजकारणाला येणाऱ्या 7 तारखेला मतदान रूपी धडा शिकवतील ही मला खात्री आहे. काय कारण असू शकतं त्यांनी इकडे येण्याचं? किंवा आता मला वाटतं हा प्रश्न खरं तर तुम्ही त्यांनाच विचारणं गरजेचं आहे. खरंच तुम्ही आता एक इंटरव्ह्यू करणं गरजेचं आहे त्यांच्याकडे. मला माहीत नाही बाबा दुसरं काय कारण आहे. आमदार असलो माझ्याच घरात खासदार असलं माझ्याच घरात मला वाटतं एक पक्ष शिल्लक राहिलाय तिकडं सुद्धा अजून कुणाला पाठवता आलं तर बघा म्हणो. मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. त्यांची हो का त्यांचं पूर्ण कुटुंब पदासाठी किती हपापलेलं आहे हे पूर्ण धाराशिव जिल्ह्यानं बघितलंय. पण मला वाटतंय लोकांना गृहित धरून कदाचित ही लोक प्रतिष्ठेसाठी म्हणून ही पदं मिरवतात. माझं आपल्या माध्यमातनं धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या जनतेला एवढंच नम्र आव्हान आहे की मी प्रतिष्ठा म्हणून हे पद कधी मिरवलेलं नाही. तुमच्या हक्काचा तुमच्या अडचणीच्या काळात तुम्हाला कायमस्वरूपी उपलब्ध असणारा एक खासदार मी त्या ठिकाणी मागच्या 5 वर्ष अखंडपणे उपलब्ध करून दिलाय आणि मला वाटते लोक त्याचं मूल्यमापन करून निश्चितपणे योग्य अशा पद्धतीचा न्याय घेतील. लोक मूल्यमापन करतील असं ओमराजे निंबाळकर म्हणतात. आता ही परंपरागत जी निवड लढत आहे ती आता पाहायला मिळणार आहे. संतोष जाधव, ट्विन मराठी, बार्शी. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.